हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत सुक्या कर्दीची भाजी. आपण याच्यात फणसाच्या बिया टाकलेल्या आहेत भाजीत. तर नक्की शेवटपर्यंत ही व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते सांगते तुम्हाला. इथे मी तेल घेतलंय 2 चमचे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी भाजका मसाला, चवीनुसार मीठ आणि बघा सुकी कर्दी घेतली आहे मी स्वच्छ 3-4 वेळा धुवून. आणि या फणसाच्या बिया आहेत ना त्या मी छान शिजवून घेतल्यात. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो, कोथिंबीर, कोकम, मिरची आणि लसूण. तर आता आपण आहे ना एक भांडं घेतलंय, छान गरम झाल्यावरती आहे ना तेल टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि ज्या आपण लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात ना त्या अगोदर आपल्याला ऍड करायच्यात आणि साधारण 1 मिनिट आपल्याला तेलात त्या भाजून घ्यायच्यात. आता आपण साधारण 1 मिनिट लसूण भाजून घेतले आणि आता मी कांदा ऍड करते त्याच्यामध्ये. 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत मी आणि 2 टोमॅटो घेतलेत यासाठी मी. तर कांदा ऍड करून आपण तो छान परतून घेणार आहोत. कांदा लवकर शिजण्यासाठी आहे ना त्याच्यामध्ये 1 चिमूटभर मीठ टाकायचं नेहमी, मग तो खूप लवकर शिजतो व्यवस्थित. आता बघा या स्टेजला आपण याच्यामध्ये ना टोमॅटो ऍड करणार आहे आणि पुन्हा एकदा टोमॅटो आणि कांदा एकत्र शिजवून घेणार आहे आणि मिरच्या देखील मी ऍड करते. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपला कांदा व्यवस्थित शिजला आणि टोमॅटो देखील मस्त शिजलेला आहे. आता आपण एक एक करून मसाले ऍड करूया. अर्धा चमचा जी हळद घेतली ती ऍड केली आहे मी. एकदा मिक्स करून आता आपण मसाला ऍड करूया याच्यामध्ये. आणि याला आता एक गुड मिक्स देऊया. आता हे व्यवस्थित मिक्स केलंय ना आपण. आता ह्याच्यामध्ये आपण जी कर्दी स्वच्छ धुवून घेतली आहे ना साफ करून ती ऍड करणार आहोत. आता मी कर्दी ऍड केली आणि आता ह्याला म्हणा मी खूप छान मिक्स देणार आहे. आणि छान मिक्स केल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त 1 मिनिट झाकण लावून त्याला वाफ येऊ द्यायचे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण अगोदर. छान मिक्स झाली आहे ती. आता मी त्याला साधारण 1च मिनिट वाफ येऊ देणार आहे. झाकण लावून ठेवूया आपण. बघा 1 मिनिट आपण वाफवलेली आहे त्याला आणि पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून त्याच्यामध्ये ज्या आपल्या शिजवलेल्या फणसाच्या बिया आहेत ना त्या ऍड करतोय. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून आपण पाणी ऍड करणार आहे, जेणेकरून आपली जी कर्दी आहे ना ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे इतपत तुम्हाला पाणी ऍड करायचंय. आणि मी कोकम ऍड करते आता. थोडं पाणी मला कमी वाटलं होतं म्हणून मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली आहे आणि मीठ पण घातलंय त्याच्यामध्ये आणि झाकण लावून ठेवलंय. आता साधारण आहे ना 10 ते 12 मिनिटं लागतात कर्दी शिजवायला. ते मी 10 मिनिटानंतर बघा किती छान शिजली आहे आपली कर्दी.
आता मी थोडं गार्निश करते त्याला कोथिंबीरने आणि एकदा छान गुड मिक्स देणार आहे त्याला. आपली चमचमीत गर्दी फणसाच्या बिया टाकून रेडी झालेली आहे. तर मी त्याला सर्व करून घेते आता. चला तर या खायला आपली डिश रेडी झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय.